कृषी विपणन आणि रोगासंबंधित माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी कॉटन गुरु यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. समोर जर जायचं आहे आपल्याला आणि पैसे कमवायचे तर हा एक चांगला ऑप्शन आहे. बरोबर, कपास हा एक म्हणजे फार मोठी अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी. आणि आपण विदर्भात राहतो आणि आपल्याकडे सगळ्यात जास्त होणार पीक म्हणजे कपास आहे. चौघे ठिकाणी कापूस आहे आपल्याकडे. एकच प्रॉब्लेम आहे विपणन मार्केटिंग मध्ये. एक मोठी कमी दाखवा शेतकऱ्याची जे विदर्भ मध्ये काम करत आहे आणि शेतकऱ्याला त्यांनी समाधानी केलेला आहे हे काही नाही. तशी कमी आपण बनवायची आहे आपल्या एफपीओला. काय म्हणता निखिल? बरोबर आहे ना. आणि तंत्रज्ञानाचा उपयोग केला आपण, मोबाईल ऍप वर जर व्यापार शिकवला शेतकऱ्याला आणि तसं मध्यस्थी जर तुमच्या एफपीओने घेतली की आम्ही आहोत तुमच्या सांगण्याची तुम्ही व्यापार करा काय हरकत नाही आणि दर सौदामध्ये तुम्हाला काय कमिशन जर मिळणार आहे. शेतकऱ्यांनी खरेदी केली ते शेतकऱ्यांनी विक्री केली इन्कम किती होऊन जाणार आहे तुम्ही विचार. एक शेतकरी ऍव्हरेज मध्ये किती रुपये खत आणि बियाणाची खरेदी करतो? साडेतीन हजाराला जवळपास 50-60 हजारापर्यंत जातो एक शेतकरी. एक 3 एकरवाला शेतकरी बरोबर आहे ना, 50-60 हजार पर्यंत जातो. आता तुमचे 200 शेतकरी तर सभासद आहे ओके नाही? 200 शेतकऱ्याचा हिशेब लावला किती रुपये येते तुम्हाला माहिती आहे का? 10 करोड चौ 10 कोटी रुपये टर्न ओव्हर. त्याचा तुम्हाला 10 लाख रुपये काही न करता फक्त तुम्ही मध्यस्थी केली त्यांना तुम्ही आमच्या थ्रू डिस्काउंट मिळून दिला मध्ये आणि बियाण्यामध्ये त्यांना डिस्काउंट मिळाला त्यांचा फायदा झाला. कंपनीचा चांगला माल त्यांच्याकडे आला. कंपनीला शेतकरी सारखा खरेदीदार मिळाला. शेतकरी कंपनीचा फायदा झाला. तुम्हाला 1% कमिशन मिळाला याच्यामध्ये. आम्ही तर अजून जास्त प्रयत्न करू पण 1% कमिशन तुम्हाला नेट मिळाला 12 महिन्यामध्ये. तर 10 लाख रुपयाची कमाई फक्त खत आणि बियाण्यामध्ये होऊ शकतो. हे तर 200 सभासद मध्ये उद्या जर 1000 झाले तर याला तुम्ही मल्टीप्लाय बाय 5 करायचा 50 लाख रुपये. इतका मोठा बिझनेस आहे ऍग्री बिझनेस. आणि विक्रीमध्ये बघा हे 1% तुम्हाला विक्रीमध्ये जर मिळाल. एक शेतकरी किती क्विंटल कापूस काढतो ऍव्हरेज? 1 एकरामध्ये सर कमीत कमी 10 क्विंटल. तर होल्डिंग किती? 2 एकर असेल ऍव्हरेज? 3 एकर म्हणजे 30 क्विंटल प्रति शेतकरी. 200 शेतकरी 6000 क्विंटल. आणि 85 चा भाव मोजला आपण किती रुपये होते? 3 कोटी 30 लाख रुपये. बरोबर आहे. 3.5 कोटीचा जर तुम्हाला 1% मिळाला 3.5 लाख हे तर तुम्ही फक्त कमिशन केलं तर याच्यामध्ये तुम्ही व्यापार केला आणि 3% नफ्याचा व्यापार केला तर 10 लाख रुपये. असा बिझनेस आहे. आणि याच्यामध्ये रिस्क कुठे आहे? बॉम्बे स्टॉक एक्सचेंज तुमचं संगती आहे. 100% गॅरंटीड पेमेंट आहे. त्याचे भाव आपल्याला मोबाईल ऍपवर खुले मिळत आहे. म्हणजे कोणी चिटिंग करू शकत नाही की या आता हे भाव सांगितले आणि उद्या त्या भाव मध्ये नाही घेतलं म्हणून. बरं, यवतमाळ मध्ये त्यांच्या डिपॉझिट सेंटर आहे. तिथे आपण जर गाठी डिपॉझिट केली आणि 8-10 दिवसात तुम्हाला जर पेमेंट मिळाला तितका जे डिफरन्स असेल भांडवलची आपण व्यवस्था करून घेतली. शेतकऱ्याला रोख पैसे दिले आणि 10 दिवसाचा व्याज दिला ज्याच्याकडून आपण पैसे घेतले आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज कडून पैसे आल्यावर लगेच त्या व्याजवाल्याला पैसे परत करून दिले.
तुम्हाला 15 दिवसाचा वर व्याज लागणार नाही, शेतकऱ्याला पैसे मिळणार आणि एफपीओ ला त्याचा एक बिझनेसचा मॉडेल मिळणार, रिस्क न घेता. म्हणून हे दाखवलं तुम्हाला प्रेझेंटेशन. उद्या ही एक मोठी संधी म्हणून तुमच्यासाठी उपलब्ध आहे. बरोबर आहे. तर शेतकरी तुमचा जवळ येणार, शेतकरी तुम्हाला सोडणार नाही म्हणतो. तुम्ही त्याला जर बिझनेस दिला ना आणि खरेदीदार दारावर आणून दिला आणि पैसे रोख दिले, दुसरे काय पाहिजे शेतकऱ्याला, है ना, विक्रीमध्ये आणि खरेदीमध्ये उत्कृष्ट बियाणे आणि खते त्याला दिली आणि डिस्काउंट पण मिळून दिला. तर तुम्हाला जर 1% आणि 1.5% मिळत आहे त्याला काय प्रॉब्लेम आहे, त्याला 5% फायदा होत आहे, है ना. तर हे एक मोठा बिझनेस कारण तुमच्यासाठी बनू शकतो, ते तुम्ही लक्ष द्यावं.